या बातमीचे प्रायोजक आहेत गोकुळ दूध. गोकुळ कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड कोल्हापूर. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादन चव आहे कोल्हापूर. नमस्कार, तिसासागर न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतो की सत्ता स्थापनेचा घोळ कसा सुरू आहे आणि आरोप प्रत्यारोप यांच्या फैरी झाडल्या जात आहेत. दरम्यान महत्वाची अशी बातमी समजतीय, उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदी तर अजित पवार उपमुख्यमंत्रीपदी तर जयंत पाटील गृहमंत्रीपदी. शिवमहाआघाडीचा फॉर्म्युला नेमका काय आहे पाहूया. राज्यात शिवसेना आणि भाजप यांच्यातला काडीमोड स्पष्ट झाल्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसच्या मदतीनं सरकार स्थापन करण्याच्या हालचाली शिवसेनेनं सुरू ठेवल्या आहेत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार तसेच काँग्रेस नेत्यांची दूरध्वनीवरून चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून समजती आहे. सूत्रांच्या माहितीनुसार शिवमहाआघाडीचे नेतृत्व उद्धव ठाकरे यांनी करून मुख्यमंत्री पद घ्यावे तर अजित पवार यांना उपमुख्यमंत्रीपद व जयंत पाटील यांना गृहमंत्रीपद देण्याचा विचार सुरू आहे. दिल्लीत काँग्रेसची बैठक 10 वाजता आज संपन्न होणार होती आणि शिवसेनेला बाहेरून पाठिंबा देण्याऐवजी सत्तेत सहभागी व्हावे का यावर निर्णय घेतला जाण्याची दाट शक्यता आहे. तसेच काँग्रेसला विधान परिषदेचे अध्यक्षपद देण्याचा विचार जोरात आहे. त्याच पद्धतीनं सेनेचे केंद्रातील मंत्री अरविंद सावंत आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देत आहेत तर दुसरीकडे महायुतीतून बाहेर पडण्याची तयारी शिवसेनेनं चालवलेली आहे. राज्यात काँग्रेस राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर शिवसेनेच्या नेतृत्वाखालील सरकार स्थापनेच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. भाजपने आपण सरकार स्थापन करू शकत नसल्याचं राज्यपालांना कळवलंय. त्यानंतर आता राज्यात सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. मुख्यमंत्री पद आणि 50-50% मंत्रीपदे यावरून शिवसेना भाजपमध्ये संघर्ष सुरू होता. शिवसेना मुख्यमंत्रीपदावर ठाम आहे. दरम्यान अखेर काल सायंकाळी भाजपने शिवसेनेच्या हातात दिलेला आपला हात काढून घेतला. भाजप सरकार स्थापन करू शकत नाही असं भाजपनं राज्यपालांना कळवलं. शिवसेनेकडे 56 आमदारांचं बळ आहे तर महाआघाडीकडे 105 आमदारांचं बळ आहे. त्यामुळे दोन्ही तिन्ही पक्ष एकत्र येऊन सरकार स्थापन करू शकतात. राज्यपालांनी शिवसेनेला सायंकाळी 7:30 वाजेपर्यंतची मुदत सरकार स्थापनेचा दावा करण्यासाठी दिली होती. दरम्यान भाजपानं स्पष्ट नकार दिला आहे आणि आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार उद्धव ठाकरे मुख्यमंत्री तर अजित पवार उपमुख्यमंत्री तर जयंत पाटील गृहमंत्रीपदी अशी जोरदार चर्चा शिवमहाआघाडीत रंगली आहे. ब्युरो रिपोर्ट. तिचा जागा